बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत भाजप युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडी डिजिटल फिरता दवाखाना सुरू करून ग्रामीण आरोग्य सेवेत मोठे योगदान दिले. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून सुरू केलेला डिजिटल दवाखाना ही फक्त सुरुवात आहे. आमचे अंतिम ध्येय अत्याधुनिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणं आहे, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा जय असो. नरेंद्र मोदी साहेबांचा. मोफत आरोग्य तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचं ऑनलाईन मार्गदर्शन आणि आधुनिक वैद्यकीय तपासण्या घरापर्यंत पोहोचवून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या सुरू झालेल्या फिरत्या डिजिटल दवाखान्यामुळे सावंतवाडी मतदारसंघात आरोग्य क्षेत्रात सकारात्मक बदलाची सुरुवात झाली आहे. स्थानिक नागरिकांकडून याचं स्वागत केलं जातंय. परब यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी भाजपा नेते विशाल परब, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर, उपाध्यक्ष गुरुदत्त कल्याणकर, शक्ती केंद्र प्रमुख जयेश सावंत, सरपंच डिंगणेकर, उपसरपंच शैलजा नाडकर्णी, रंगनाथ गवस, अमय पै, नितीन राऊळ, केतन आजगावकर आदी मान्यवर भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेसिव्ह आणि नॉन इन्व्हेसिव्ह दोन्हीही टेस्ट होतात. त्याच्यामध्ये मग तुमची शुगर टेस्ट असेल, लिपिड प्रोफाईल असेल, हिमोग्लोबिन असेल, त्या सर्व टेस्ट त्याच्यामध्ये होतात. आपला DMI, DMR, आपलं स्केलेटल मसल, त्यानंतर प्रोटीन लेवल, वॉटर लेवल बॉडीची, आपला मेटाबॉलिक एज, अशा सगळ्या प्रकारच्या टेस्ट ह्याच्यामधून होतात. त्यानंतर ज्या रिस्क टेस्ट असतात, म्हणजे ब्रेन कॅन्सर, ब्रेन ट्यूमर, ह्याच्या रिस्क टेस्ट आहेत, त्या पण याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात. त्याच्यामध्ये जवळपास 100च्या आसपास सर्व प्रकारच्या टेस्ट होतात आणि सर्व प्रकारच्या टेस्ट याच्यात डिजिटल माध्यमातून तुम्हाला 2 ते 5 मिनिटांमध्ये रिपोर्ट मिळेल. सर्व टेस्ट आपण करायचं म्हटलं तर 150च्या आसपास पेशंट याच्यामध्ये एका दिवसात होतात. हा आरोग्य आपल्या दारी हा जो फिरता डिजिटल दवाखाना आहे, गावखेड्यांमध्ये जाऊन ज्या काही आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना दवाखान्यामध्ये खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन ज्या टेस्ट करण्यासाठी 2 ते 3 दिवसाच्या अवधीनंतर त्यांना रिपोर्ट्स मिळतात, या टेस्ट आपण तत्काळ एकाच ठिकाणी करून त्यांना 10 ते 15 मिनिटांमध्येच हातामध्ये त्यांचा रिपोर्ट सुद्धा अहवाल आपण संपूर्ण शरीराच्या टेस्ट करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या टेस्ट आहेत. तुम्ही बघू शकता की संपूर्ण शरीराची तपासणी असेल, ग्लुकोज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, HB असेल, कोणत्या व्यक्तीला जर डोळ्याच्या काही अडचणी असतील किंवा त्यांच्या स्किनवरती काही इन्फेक्शन असेल तर आपल्याकडे त्या पद्धतीच्या किट आहेत आणि या मशीनद्वारे आपण ECG याचा सुद्धा रिपोर्ट तात्काळ आपण रुग्णांना देतो. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीचे व्याधी आहेत त्याचं निदान याच्यातून होतं. आणि आमच्याकडे प्रोफेशनल असे लॅब टेक्निशियन्स आहेत, विथ आमच्याकडे डॉक्टर्सची टीम सुद्धा आहे. इथेच कन्सल्टेशन नागरिकांचं केलं जातं की तुम्ही काय पद्धतीने गेला पाहिजेत, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. हा फिरता डिजिटल दवाखाना आहे. संकल्पना ही भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचा आज वाढदिवस 75वा आणि दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला जातो. त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे आणि सन्माननीय आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांची ही संकल्पना होती. ही संकल्पना सत्यात कशी आणावी याची सुरुवात डिंगणेसारख्या एका छोट्या गावामध्ये आम्ही सुरुवात केली आहे. कारण या गावामध्ये ग्रामीण लोकांचं जे प्रेम सन्माननीय मोदी साहेबांवरती आहे त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि गोरगरीब जनतेसाठी ही सेवा 1 महिनाभर कंटिन्यू चालू राहील. टेस्ट मला असं वाटतं की दिवसाला 200 ते 300 लोक करू शकतात आणि तो डिजिटल असल्यामुळे ते इमिजिएटली 10 मिनिटाच्या आत किंवा 20 मिनिटाच्या आत त्याचा रिपोर्ट सुद्धा इमिजिएटली मिळतोय. आपण प्रयत्न संपूर्ण शरीर चेकअप करण्याचं करू शकत नाही, परंतु कमीत कमी ब्लड असेल किंवा इतर अनेक व्याधी असतील त्या चेकअप करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. आमचा कार्यक्रम 15वड्याचा आहे, परंतु लोकांची मागणी वाढत असल्यामुळे 1 महिन्याचा कार्यक्रम हा ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी याचा सुविधा संपूर्णपणे या दवाखान्याची सुविधा अनेक हॉस्पिटलला जोडली असल्यामुळे त्याचा फायदा आपल्या लोकांना होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.